आता अंडी याच्यामध्ये चांगली फ्राय व्हायला द्यायची. मस्त दिसतंय ना. वा वा वा. कसं दिसतंय? कसं दिसतंय? नमस्ते, आज मी अंडा पालक बनवते आणि आज आपली रेसिपी आहे नॉनव्हेज आहे ना. हो. आता मी सुरुवात करते. इथे मी पाणी ठेवलंय पालक शिजवायला. पालक शिजवण्यासाठी पहिली मी आहे ना साखर थोडी 1 चमचा साखर टाकते पाण्यामध्ये. साखर कशाला टाकायची विचारली नाही. कशाला? पालकचा कलर म्हणजे हिरवागार येतो. अच्छा. हा, त्याच्यासाठी साखर टाकायची. आता मी पालक स्वच्छ धुवून टिप्स साफ करून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता ते पाण्याला उकळी आली ना की आता उकळी यायला लागली आहे. आता त्याच्यामध्ये पालक टाकते. आपण चिरून नाही घ्यायचं ना नाही, पालक? चिरून नाही घ्यायचा. याची आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे, पेस्ट. अच्छा. चांगलं 2-3 मिनिटं पालकला शिजवून घ्यायचं. पालक इथे शिजतोय ना तोपर्यंत काय करायचं, आपण दुसऱ्या टोपात पाणी घ्यायचं. हे कशासाठी? हा पालक शिजला ना की तो काढून थंड पाण्यात टाकायचा. अच्छा. थंड पण होतो आणि कलर पण चांगला येतो, अच्छा. हिरवागार. आता याच्यामध्ये आपल्याला बर्फ टाकायचा आहे. अच्छा, बर्फ. माझ्यासाठी नाही, पालकसाठी. तुझ्यासाठी नाही, पण त्या बर्फाचं तू खाणार आहेस ना. हो. आता इथे पालक आपला शिजलेला आहे आणि आपण त्याच्यामध्ये पाण्यामध्ये बर्फ टाकलाय. बर्फ म्हणजे तो हिरवागार कलर तसाच राहतो, म्हणून बर्फ टाकायचा. आता आपला बर्फ शिजलाय, गॅस बंद करते आणि आपण बर्फ काढून घेऊया. बर्फ नाही, पालक. सॉरी, पालक काढून घेऊया पाण्यामध्ये. पूर्ण नॉर्मल होऊ द्यायचंय ना पालक आपल्याला? थंड व्हायला द्यायचा. चिमटानी लगेच निघत असेल ते बघा. हे आता आपल्याला पालकची ग्रेव्ही बनवायची आहे, तोपर्यंत आपण इथे काम चालू करूया. आता इथे पालकसाठी मी काय काय मसाला घेतलाय बघा. हे आपल्याला खडा मसाला घ्यायचा आहे. खडा मसाल्यामध्ये 1 काली वेलची, ही 3 तेजपत्त्याची छोटी छोटी पाण्यामध्ये 3 घेतले, नाही तर 1 मोठा असेल तर 1च घ्यायचं. 2 हिरवी वेलची, हे दालचिनी, जिरं घ्यायचं अर्धा चमचा, 4-5 काली मिरी घ्यायची, 2-4 लवंग घ्यायचे. बस, हिरवी वेलची सांगितली ना. हो. हा आपला झाला खडा मसाला. खडा मसाला फोडणीसाठी. हो. 1 कांदे घ्यायचे, 2-3 मोठे कांदे घ्यायचे बारीक चिरून, 2 टोमॅटो घ्यायची. ही आपल्याला अंडी, मेन अंड्याचं आहे म्हटल्यावर 8 अंडी घेतली आहे, म्हणजे 2 टायमाला खातील ना. खाणारी 3 माणसं आहेत. आता कसुरी मेथी घेतली आहे थोडीशी. हळद घ्यायची 1 चमचा, अर्धा चमचा. आपल्याला मसाला घ्यायचा, मिरची मसाला आपला घरातला आहे म्हणून आपण धना पावडर घ्यायची नाही. अच्छा. हा, आणि आपली मिरची पावडर असेल ना तर त्याच्यामध्ये धना पावडर घ्यायची. आलं लसूणची पेस्ट 1 चमचा आणि गरम मसाला 1 चमचा. आणि आपण आता पहिला जरा फोडणीसाठी हिंग टाकायचा, म्हणजे आपल्याला बाधत नाही. पालक अंड खाताना आपल्याला बाधत नाही, पोटासाठी चांगला असतो. आणि आपल्याला दही ग्रेव्हीसाठी किती घेतलाय तो दही? दही अर्धा कप घ्यायचा. अर्धा कप फेटून घ्यायचा ना चांगला? फेटून चांगला घ्यायचा आणि अजून तो फेटायचा पण आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मसाले ऍड करायचे. बरोबर. हा, आता मी कढईमध्ये तेल टाकते. 2 चिमटी हिंग टाकायचा. त्याच्यामध्ये खडा मसाला टाकायचा. आपला खडा मसाला चांगला फ्राय होऊ द्यायचा. आता कांदे टाकायचे. कांदा चिरलेला आहे ना. कांदा शिजू द्यायचा ना चांगला? कांदा आता चांगला गोल्डन होऊ द्यायचा, म्हणजे त्याची आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे. बरोबर. फुल गॅसवर कांदा फ्राय करायचा. आता कलर येईपर्यंत कांद्याला फ्राय करायचा आहे. आता इथे कांद्याचा कलर दाखव पहिला. असं करायचा फ्राय. आपल्याला ग्रेव्हीसाठी कांदा तळतो ना तसं आपण करून घ्यायचं पहिलं. एकदम ब्राऊन ना? हा, एकदम ब्राऊन करायचा, पण करपवायचा नाही. बरोबर. हा, ढवळत राहायचं आणि असा ब्राऊन कलर करायचा. आता मी याच्यामध्ये ना आलं लसूणची पेस्ट टाकते 1 चमचा, म्हणजे कांद्याबरोबर चांगली फ्राय होते. आपण पहिलं तेलामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकली ना तर ती काय होते माहिती आहे, सगळं तेल उडतो, अंगावर उडतो, किचन खराब होतो आपला. आणि लागतो पण ना खाली, लागतो पण खाली. हा, आता ती चांगली फ्राय करून घ्यायची कांद्याबरोबर. तर सुगंध सुटला की समजायचं की ते चांगली मिक्स झाली. हा, बरोबर. आता मी एक रेसिपी बनवून दाखवणार, नंतर तू बनवणार ना. हो. आता तेवढा ते कांद्यामध्ये शिजतोय, नाहीतर ते आपण आलं लसूणची पेस्ट टाकली की अर्धी बाहेर जाते, उडते, तेल उडतो सगळं. वास आला ना. हो. म्हणजे ती चांगली फ्राय झाली. हो. आता इथे कांदा आणि आलं लसूणची पेस्ट दाखव कशी झाली आहे बघ, ग्रेव्ही बनत आली आहे बघ, है ना. आता याच्यामध्ये मी टोमॅटो टाकते. टोमॅटो किती घेतले? 2. आता सुगंध आला बघ, आहे ना.
हो. आता आपण काय करायचं माहिती आहे का, हे टोमॅटो शिजायला द्यायचं. पहिलं थोडं त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचं, म्हणजे टोमॅटो चांगला शिजतो बघ, मऊ होतो, म्हणजे खाली लागत नाही. आता याच्यावरती झाकण मारते. टोमॅटो शिजेपर्यंत झाकण ठेवायचं ना? झाकण ठेवायचं थोडं 2 मिनिटं. तोपर्यंत आपण काय करायचं, इथे मी पॅन ठेवलाय, ह्याच्यामध्ये ना थोडा मसाला टाकायचा. तेल टाकलंय ना आपण? हा, तेल टाकलंय. हो, थोडा मसाला टाकायचा, थोडी हळद टाकायची. टाकली ना, हो. गॅस बारीक करायचा. आता आपल्याला त्याच्यामध्ये ही अंडी टाकायची. अंड्याला आहे ना पहिले असे चिरा द्यायचे, पूर्ण नाही, सफेद भाग आहे ना त्याला चिरा द्यायची वरच्यावर वरच्यावर. नाही तर अंड फोडाल. हा, अंड नाही फोडायचं. हा. आता अंडी याच्यामध्ये चांगली फ्राय व्हायला द्यायची. मस्त दिसतंय ना? ज्यांना भूक लागली असेल मी एक उचललं तरी चालेल. चालेल. आमचं झाकण निघत नाहीये. ते कसं वरती उचलायचं असतो ना, ते चांगलं असतो, झाकण नाही का. हो. टोमॅटो शिजला ना आपला? शिजला. आता डवलता असा मॅश करायचा. बरोबर. अजून आपलं मेन काम राहिलेलं आहे, काय? पालकची पेस्ट बनवायची आहे. हो. एक साईडला अंडी होत आहेत, एक साईडला ग्रेव्ही ग्रेव्ही बनते, आणि एक साईडला आता पालक हे करायचं ना, पालक पिक्स म्हणजे मिक्सरला लावायचं. आपली अंडी राहू दे. आता इथे गॅस बारीक केलाय. चिऱ्या बघ असे दिसतात, त्याच्यात हा, मस्त त्याच्यात मसाला मसाला गेलाय. गेलाय. हो, हे बघा. आता आपण काय करूया, पालकची पेस्ट पेस्ट बनवूया. बनवूया. तोपर्यंत मी इकडे काय करते माहितीये का, हा मसाला टाकते दहीमध्ये. किती चमचा? 1-1.5 चमचा टाकायचा बस. आपला लाल मसाला ना, घरातला? आपल्या घरातला मसाला आहे. बरोबर. आणि हळद टाकायची अर्धा चमचा. ही खरी ग्रेव्ही आहे आता. हो, ह्याचीच ग्रेव्ही हा. ऍक्च्युली बनते ना. एक साईडला आपल्याला समजा अशी नाही अंडी फ्राय करायची असेल ना, तर आपण अशी चिरा टाकून आहे ना, चिरा पाडायची आणि तसेच टाकायची. अच्छा. जेव्हा मी आता टाकणार आहे ना बरोबर. तेव्हा पण अशी फ्राय करून पण फ्राय करून जास्त चांगली टेस्ट टेस्ट लागते, म्हणजे अंड्याला ना जरा कुरकुरीतपणा येतो. हो. आता मी याच्यामध्ये ग्रेव्ही टाकते, दही टाकते. आणि हे स्लो गॅसवर ना आपण स्लो गॅस ठेवलाय, तर आपलं दुसरीकडे काम चालू आहे ना. हो. ग्रेव्ही मस्त आहे ना, रंग आता छान आलाय ना. हो, रंग छान आला. आता आपण पालक वाटून घेऊया. अंडी आपली मस्त फ्राय झालेली आहे. आता गॅस बंद करते आणि पालक वाटून घेते. हे बघ असे फ्राय होतात. गॅस बंद करू ना, हो, नाही तर मसाला करपेल. बरोबर. आता आपण पेस्ट बनवून घेऊया पालकची. फक्त पालक टाकायचं ना त्यामध्ये? पालक वाटून घ्यायचा फक्त. पाणी वगैरे काही ऍड पाणी करायचं नाही टाकायचं. ना? पाणी टाकायचं ना? तर इथे बघा पालक वाटून झालेला आहे, पेस्ट बनवली आहे त्याची पाणी टाकून. आणि इथे आपली ग्रेव्ही पण तयार झाली आहे. है ना, तेल सुटलंय. आता याच्यामध्ये आपल्याला हा पालक टाकायचा आहे. आता आपल्याला नंतर पाणी नाही टाकायचं आहे. हे शेवटचं जे पालक टाकलं तेवढं? तेवढंच. आता हिरवा कलर होणार ना पूर्ण? आता फुल गॅस करायचा. बरोबर. आता याला चांगलं शिजू द्यायचं पहिला, आणि त्याच्यानंतर आपल्याला शेवटला अंडी टाकायची. किती मिनिटं लागतात तरी शिजायला? आता 2-3 मिनिटं तरी पाहिजे. उकळी येऊपर्यंत उकळी यायला पाहिजे. आता कसा कलर झाला बघ, है ना, हिरवा. आधी कसं होता आणि आता कसं झालं. आणि पालक हेल्दी सुद्धा आहे, चांगला लागतो. आणि अंड सुद्धा हेल्दी आहे. आपले त्याच्यात मसाले तर आहेतच ना. हो. आणि आपण हिंग पण वापरले, पोटाला बाधू नये म्हणून. पोटाला बाधू नये म्हणून. आता इथे आपली ग्रेव्ही मस्त बनली आहे बघा, पालक टाकून पण कलर छान आलाय. आता मी त्याच्यामध्ये आहे ना बाकीचं राहिलेलं साहित्य टाकते. आता पहिले आपण आहे ना कसुरी मेथी टाकायची. माणसं हातावर चुरून पण टाकतात. हो. हा, अशी अशी करून टाकतात, पण तशी पण टाकायची काही गरज नाही आहे. ती लागते सर्वांना, सर्व ग्रेव्हीला लागते. कसुरी मेथीचा काय फायदा असतो? फायदा म्हणजे टेस्ट चांगली लागते रेसिपीची. हा, रेसिपीला सुगंध येतो. आता त्याच्यामध्ये आपली ही अंडी टाकायची. गॅस पहिला बारीक करायचा, नाही तर ते चितुडे आहेत ना आपल्या हातावर उडतील. अजून त्याच्यामध्ये आपण मीठ नाही टाकलंय. हो. अंडी टाकली आपण, आणि हे अंड्याचं तेल आहे ना
हे त्याच्यामध्येच ओतायचं. अच्छा. हा आता आपण त्याच्यावरती आहे ना गरम मसाला टाकायचा. गरम मसाला किती घेतला होता आपण? 1 चमचा. 1 चमचा. हा कारण की आपली ग्रेव्ही जास्त आहे ना, हो. म्हणून 1 चमचा. चवीप्रमाणे मीठ. चवीप्रमाणे मीठ टाकायचं. मीठ आपण वापरलंच नाही ना. नाही. छान दिसतंय ना. दिसतंय ना खरंच. हा Tasty आता मी दिसतंय ढवळ एकदम. द्या. हो. अंडा पालक रेडी. 2-3 मिनिटं तरी वाट बघायची आहे. वाट बघायची. हा कारण आपण आता मीठ वगैरे आता सबुरी का टाकलंय फल ना. मीठा होता है. हा हा आमची ती आवाज देते. दिलला दाखव. काय दिलू? भूक लागलो. दिलू काय? दिलू आवाज देतो. अंडा पालक खातो. तुला भूक लागला का? बघते ती. हे आहे ना पॅन मध्ये आपण आता अंडी फ्राय केली. त्याचा तेल मसाला सगळा खाली राहतो ना. हा. तर त्याच्यासाठी आपण काय करायचं माहितीये का, थोडं पाणी टाकायचा आणि ते गरम करायचं पॅन. म्हणजे तेल सगळं पाण्यात निघून येईल. आता बघा हे बघ इथे आहे ना, हे खाली तेल आहे ना चिपकलेलं. हो, हो. हा, ते आता थोडं गरम केल्यावर बघ. पाण्यात मिसळेल का ते? हा. आणि आता आपल्याला अंडा पालक किती वेळ ठेवायचा आहे? 2-3 मिनिटासाठी ठेवायचा. त्याचा वास तरी घेऊन बघ. हे बघा सबस्क्रायबर तुम्ही पण वास घेऊन बघा. इथे मम्मी पण वास घेऊन बघते. मम्मीला हॉलमध्येच वास आला म्हणून ती धावत किचन मध्ये आली बघायला. हे बघ आता तेल सुटलं बघायचंय. भांड्याला तेल नाही राहणार बघ. हो. हे बघ हो. सगळं पाणीमध्ये मिक्स झालं ते. पॅन मध्ये आता एकदा ढवळाने झाकण मारा. झाकण मारा मित्रमंडळ. झाकण मारा मित्रमंडळ. खूप दिवसानंतर आठवलं ना हे. आता तुझे शेट कुठे गेले ते नाही सांगितले. शेट जरा बिझी आहेत, काम करतायत. आता 2 मिनिटासाठी झाकण ठेवते. हा? हो. मिळते हे 2 मिनिट ब्रेक के बाद. हा पूर्ण झाल्यावर आता आपली पालक अंडा कढी झालेली आहे. आता आपण खाली उतरून घेऊया कढई. वा वा वा. कसं दिसतंय? कसं दिसतंय? है ना? कसं दिसतंय बघा. आई बघा आईला काय दाखवते व्हेज वाले? बघून तरी बघून तरी समाधान. हा ना ते वेजेच वाटते ना. वाटतंय ना. होय ना? ते गोळे काय आहे? गोळे काय ते? बटाटे. बटाटे आहेत का ते? बटाटे समजून खा. हा अशी बटाट्याची होते केलेली आहे. छोटे छोटे मांड्याच्या ऐवजी आपण बटाटे टाकले की झाला. अख्खा छोटा बटाटा. हा बटाट्याची पण होतात. पालक आलू आलू पालक. हा आलू पालक. हा, हे बघ. मग काय आम्हाला आयडिया. चला चला आता तुम्हाला सर्व करून दाखवते. मी नंतर तुम्हाला टेस्ट करून दाखवतो आहे ना. बाबा आता हे लोक सगळं संपवतील. म्हणजे आता तुम्ही संध्याकाळी 2 टाइम संपवणार. तेच ना. कसं लागतंय? मस्त छान झालंय. आज आपली नॉनव्हेज थाली भारी ना व्हेज पेक्षा. आमचं वेज पण छान झालंय. समजून येत नाही की पालकच आहे. अशी ग्रेव्ही काय समजून येत नाही की वेगळं वाटतंय ना. वेगळं वाटतंय. आमचा पण वेगळा वाटतं. छान झालं. आमचं पण वेगळं वाटतं. रेसिपी एकदम छान झाली. अशाच प्रकारे तुम्ही बनवा आणि एन्जॉय करा. नक्की आणि बनवा. आमची पण ही रेसिपीच आहे. मसूर मेथीची भाजी रेसिपीच आहे. अरे वा वा वा. हा. एन्जॉय करा दोघं व्हेज नॉनव्हेज एन्जॉय करा. बाय बाय. एकदम छान झाली भाजी पण.